ठीक आहे, स्टार्ट करू आपण, बाकीचे होतील जॉईन. ओके. Good morning to all of you. In the previous lecture, we studied the technical losses. Okay, and studied various techniques for the reduction of that losses. Okay. Okay, so how to reduce the I square R losses and techniques to reduce the I square R losses we discussed in the last lecture. So shortly I will revise that points. Okay, जे काही conductors आहेत, so we can replace the traditional conductors by the new conductors. Okay, like the low resistance conductors we can use in place of ACSR conductors. After that, by using the proper power factor improvement device, we also reduce by using the proper power factor improvement device, we also reduce the I square R losses. After that, using the voltage controller and maintaining the proper distance between the consumer end and supply system by reducing the skin effect, we can reduce the I square R losses. Okay. त्याच्यानंतर आपण बघितलं होतं मागच्या लेक्चरला की रिएक्टिव्ह पॉवर कशा प्रकारे कम्पेन्सेट करायची. वी डिस्कस इन द that lecture concept of synchronous condenser and how this synchronous condenser reduce the reactive power. Okay, so synchronous condenser is nothing but the induction motor or synchronous motor. So that motor absorbs the reactive power. Okay, and by varying the excitation of the field winding, it absorbs the reactive power and power factor can be improved, and it operates at the leading power factor. Okay, so this is about the synchronous condenser. After that, we discuss what is the concept of shunt compensation and how we can compensate the reactive power by compensating by using the proper compensation technique. तर शंट कंपेन्सेशन मध्ये लोडच्या पॅरलल मध्ये आपण काय करतो, कॅपॅसिटर कनेक्ट करतो. ओके, सो लाईक दिस. ठीक आहे, अशा प्रकारे लोडच्या पॅरलल मध्ये आपण कॅपॅसिटर कनेक्ट करतो. त्याच्यामुळे ही जी रिएक्टिव्ह पॉवर आहे, रिएक्टन्स मधून येणारी जी काही रिएक्टिव्ह पॉवर आहे ती इथं काय होते, कंपेन्सेट होऊन जाते. ठीक आहे. आफ्टर दॅट सिरीज कंपेन्सेशन म्हणजे काय, एक तर लोडच्या लाईनच्या सिरीज मध्ये आपण कॅपॅसिटर बँक किंवा कॅपॅसिटर्स कनेक्ट करू शकतो. आफ्टर दॅट ऑप्टिमायझेशन ऑफ डिस्ट्रीब्युशन व्होल्टेजेस. ऑप्टिमायझेशन मध्ये आपण बघितलं होतं की जी काय अनबॅलन्स सिस्टीम आहे, 3 फेज अनबॅलन्स सिस्टीम, तर तिला बॅलन्स करण्यासाठी आपण व्हेरियस टेक्निक्स यूज करतो, लाईक द फेज बॅलन्सर. त्याच्यानंतर जे काही प्रॉब्लेम्स क्रिएट होतात, पॉवर क्वालिटी प्रॉब्लेम, तर त्याला कम्पेन्सेट करण्यासाठी आपण फिल्टर्स वगैरे यूज करतो. ओके, तर अशा व्हेरियस टेक्निक्स आपण यूज करतो. आणि वेगवेगळ्या ऍप्लिकेशन्स मध्ये जसं की 3 फेज मोटर्स असतील, तर त्या केसमध्ये जेव्हा आपण ऑपरेट करतो मोटर्स, तर तेव्हा अंडर व्होल्टेजची केस असेल, तर त्याच्यानंतर ओव्हर व्होल्टेजची केस असेल, तर अशा प्रकारे अंडर व्होल्टेज अंडर व्होल्टेज ओव्हर व्होल्टेज यांचा इफेक्ट त्या पर्टिक्युलर इक्विपमेंटच्या परफॉर्मन्सवर होतो. सो देअरफॉर इट इज नेसेसरी टू ऑप्टिमाइज द व्होल्टेज ॲट द particular value. Okay, so therefore we for the optimization process or for the optimization of voltage, we use the various techniques like the phase balancer, त्याच्यानंतर filter. ठीक आहे, तर अशा सारखे आपण
इक्विपमेंट्स किंवा टेक्निक्स यूज करतो. ठीक आहे. तर हे जे होतं ऑप्टिमायझेशन ऑफ द व्होल्टेज. ओके. सो इथपर्यंत आपण मागच्या लेक्चरला बघितलं होतं हे टेक्निकल लॉसेस आहेत. ओके. तर त्याच्यातला एक टेक्निकल लॉस आपला डिस्कस करायचा बाकी होता की बाय बॅलन्सिंग द फेज करंट. तर फेज करंट्स आपण कशा प्रकारे बॅलन्स करायचे. सो देर आर ऑल्सो different techniques to balancing of the phase currents. Okay, so one by one we will discuss. तर जे जनरली जनरली एक सेकंड ना. ओके. तर आपण फेज बॅलन्सिंग बघत होतो. तर फेज बॅलन्सिंग मध्ये 3 फेज सिस्टीम असते. ओके. तर 3 फेज सिस्टीम जी असेल तर जनरली 3 फेज लोड जे बॅलन्स सिस्टीम असते. तर बॅलन्स लोड म्हणजे काय की जे जनरली बॅलन्स व्होल्टेज म्हणजे तिघही फेजेसमध्ये इक्वल रेटिंगचं करंट, इक्वल व्होल्टेजेस असतात. ज्या बॅलन्स 3 फेज सिस्टीम मध्ये इम्पिडन्सेस इक्वल असतात. त्याच्यानंतर त्यांचा जो काही फेज सिक्वेन्स असेल तर तो प्रॉपर जसं की RYB आणि आपल्याला माहिती आहे की फेज सिक्वेन्स जर आपण चेंज केला तर काय इफेक्ट होतो. ओके. तर फेज सिक्वेन्स प्रॉपर असेल त्याच्यानंतर जे काही व्होल्टेजेस आहेत तर ते इक्वल असतील तर अशा सिस्टीमला आपण बॅलन्स सिस्टीम म्हणतो. ओके. सो इन द केस ऑफ हेल्दी सिस्टीम और बॅलन्स सिस्टीम देर आर that balance system draws the equal current in the all lines. But if there is the failure of any one phase or किंवा एकाच phase वर जर 3 phase 4 wire system असेल, so in that case if there is the maximum loading at the one phase, then it will be causes the unbalancing. Okay, or it will causes the unequal currents in the lines. Okay. This leads to circulating currents in the transformers or neutral conductor due to which losses increases. तर अशा प्रकारे जर unequal current जर flow झालं त्या phases मधून, so that will leads to the किंवा unbalanced system असेल तर that will leads to the increase in the losses. Okay. Therefore, it is necessary to maintain the balancing of the current between the all phases, and therefore balancing of such current is needed, and it will be also generates, if there is unbalancing, it will also generates the copper losses. Okay. After that, as a result of unequal loads on individual line, sequence components in them cause the overheating of the transformer. जर त्या तिघही फेजेस मध्ये अनबॅलन्सिंग असेल तर त्या केस मध्ये काय होईल की जे काही कंपोनंट्स आहेत, सिक्वेन्स कंपोनंट्स आहेत, तर त्यांच्यामध्ये जर अनइक्वल लोडिंग झालं तर इंडिव्हिज्युअल लाईन्स मधले जे काही ट्रान्सफॉर्मर्स आहेत
तर ते ओव्हरहीट होतील. त्याच्यानंतर केबल, कंडक्टर्स किंवा जे काही आपण इक्विपमेंट्स यूज करतो दॅट विल बी get overheated and this increases the improper operation of the system. Okay. त्याच्यानंतर ह्या अनइक्वल लोडिंगमुळे काय होईल, जे जनरली 3 फेज 4 वायर सिस्टीम असेल तर त्याच्यामध्ये आपण डिफरंट कंपोनंट्स यूज करतो. ठीक आहे. तर जसं की आता ज्या काही फर्नेसेस असतात, ठीक आहे, मोठमोठ्या इंडस्ट्रीमध्ये हिटिंग इक्विपमेंट्स आपण यूज करतो. हिटिंग इक्विपमेंट्स म्हणजे जसं की ओव्हन असेल, त्याच्यानंतर फर्नेसेस असतील, तर त्या जनरली 3 फेज वर ऑपरेट होतात किंवा सिंगल फेज वर ऑपरेट होतात ॲज पर द कोणत्या टाईपच्या ॲप्लिकेशनसाठी आपण यूज करतोय. तर त्या केसमध्ये, तर त्या केसमध्ये जर अशा प्रकारे अनबॅलेन्सिंग असेल, इम्प्रॉपर करंट रेटिंग असेल प्रत्येक लाईनमध्ये, सो दॅट विल बी कॉजेस द अनहेल्दी ऑपरेशन अँड व्होल्टेज ड्रॉप्स इन द सिस्टीम. तर हा जो प्रॉब्लेम आहे अनबॅलेन्सिंगचा, तर तो रिड्यूस करण्यासाठी आपण एक टेक्निक यूज करतो. तर तुम्ही CNE मध्ये जे ट्रान्सफॉर्मर स्टडी केले, तर त्याच्यामध्ये तुम्ही स्कॉट कनेक्शन शिकले. व्हेरियस टाइप्स ऑफ कनेक्शन्स यू स्टडी इन द CNE. ओके. तर त्याच्यामध्ये स्कॉट कनेक्शन तुम्ही स्टडी केलेलं आहे. तर स्कॉट कनेक्शन काय असतं की स्कॉट कनेक्शन 2 फेजचं 3 फेजमध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी आपण जनरली यूज करतो किंवा 3 फेज टू 2 फेजमध्ये कन्वर्जन करण्यासाठी आपण यूज करतो. ठीक आहे. सो देअरफॉर इट इज बिकम नेसेसरी टू इक्वेट द बॅलन्स और maintain the balance between the line currents, and for that purpose we use the Scott connection for the furnaces. ठीक आहे. तर फर्नेसेस मध्ये जे काही ट्रान्सफॉर्मर्स यूज करतो आपण, तर त्याच्यामध्ये काय होतं की जे काही स्कॉट कनेक्शन ने कनेक्ट केलेले असतात ट्रान्सफॉर्मर्स, तर ते जनरली आपण युटिलाइज करतो. ओके. सो फॉर मेंटेनिंग, म्हणजे आता जर एखाद्या फेजवर लोड कमी जास्त होत असेल, तर त्या केसमध्ये आपण काय करू शकतो की ते 2 फेज आपण युटिलाइज करू शकतो बाय युझिंग द स्कॉट कनेक्शन्स ऑफ द ट्रान्सफॉर्मर. ठीक आहे. म्हणजे लोडिंग अनलोडिंगची जी काही प्रोसेस असते, सो दॅट कॅन बी रिलायबली ऑपरेटेड विथ द हेल्प ऑफ स्कॉट कनेक्शन. ओके. तर त्याच्यामुळे जे काही त्याच्यानंतर जे काही अनइक्वल लोडिंग आहे, तर आता जे काही फीडर्स असतात, आता डिस्ट्रीब्युशन सिस्टीम आहे, ट्रान्समिशन सिस्टीम आहे, तर त्याच्यामध्ये आपण जे काही फीडर्स यूज करतो इलेक्ट्रिसिटीच्या सप्लायसाठी, तर त्यांची जर अनइक्वल लेंथ असेल, लेंथ इज ऑल्सो मॅटर्स इन द पॉवर सिस्टीम. ठीक आहे. लेंथ ऑफ फीडर इज ऑल्सो इम्पॉर्टंट. ओके. सो by using the proper length of feeder we can balance the currents in the that system. Okay. तर अशा प्रकारे आपण करंट बॅलन्सिंग करू शकतो की तर पुन्हा मी रिपीट करते की फेज बॅलन्सिंग आपण कशा प्रकारे करू शकतो की आपल्याला सगळ्यात पहिलं इम्पॉर्टंट म्हणजे काय की जी काही हेल्दी बॅलन्स सिस्टीम आहे, तर त्याच्यामध्ये जनरली इक्वल करंट्स असतात. बट काही केसमध्ये काय होतं की जे काही सिस्टीम आहे त्याच्यामध्ये इक्वल कमी जास्त लोडिंग होत असतं, तर त्या केसमध्ये काही फेजेसवर जास्त लोड येतो. ओके. तर त्याच्यामुळे काय होतं की अनइक्वल किंवा सिस्टीम काय होते, अनबॅलन्स होते. आणि ते अनबॅलन्सिंग आपण कशा प्रकारे कमी करू शकतो, तर एक म्हणजे की जे काही स्कॉट कनेक्शन्स आहेत, तर ते यूज करू शकतो की जे 3 फेज टू 2 फेज किंवा 2 फेज टू 3 फेज मध्ये कन्वर्जन करतील. ओके. आणि दुसरं म्हणजे जी काही फीडरची लेंथ आहे, तर ती जर आपण प्रॉपरली मेंटेन केली, तर म्हणजे ॲज पर द करंट रेटिंग जर आपण फीडरची लेंथ सिलेक्ट केली, तर दॅट विल बी इझी टू बॅलन्सिंग द फेज करंट्स. ओके. सो अशा प्रकारे हे होतं बॅलन्सिंग ऑफ फेज करंट्स. ओके.
त्याच्यानंतर आहे नेक्स्ट टॉपिक एनर्जी कॉन्झर्वेशन इक्विपमेंट्स. वी ऑलरेडी स्टडी द एनर्जी कॉन्झर्वेशन इक्विपमेंट, बट दीज आर द डिफरंट ॲज वी आर स्टडिंग द इन्स्टॉलेशन. ओके, तर इन्स्टॉलेशन आपण बघतोय. तर इन्स्टॉलेशन सिस्टीम मध्ये कोणते एनर्जी कॉन्झर्वेशन इक्विपमेंट्स असतात तर ते आपल्याला डिस्कस करायचे. सो प्रिव्हियसली वी डिस्कस द previously we discussed the soft starter and energy conservation equipments related to the uh, motors. Okay, there are soft starter and various types of starters for the energy saving purpose we study. Okay, so in the installation system there are various equipments. So we will study the three equipments. First is the maximum demand controller. त्याच्यानंतर KVR कंट्रोलर अँड ऑटोमॅटिक पॉवर फॅक्टर कंट्रोलर. ठीक आहे, तर त्याच्यातलं हे जे इक्विपमेंट आहे APFC, तर ते आपण बघितलेलं आहे. फक्त आता त्याच्या डिटेलमध्ये अजून दोन मेथड्स आहे. एक आहे व्होल्टेज कंट्रोल आणि दुसरं आहे KVAR कंट्रोल. ओके, तर ते आपण बघणार आहे. ठीक आहे. So first in this lecture we study only the maximum demand controller. What is the maximum demand controller? Okay. So next. Okay. So this is the diagram for the maximum demand controller. Okay. So here you can see this is the general flow of operation of the maximum demand controller. Okay, so this is the feeder. Okay, तर मेन लाईन आहे. त्याच्यानंतर इथून जे काही युटिलिटी मीटर आहे किंवा जे काही कन्झ्युमर मीटर आहे तर ते मेजर करते. ठीक आहे, तर हे आहे तुमचं डिमांड कंट्रोलर. डिमांड कंट्रोलर काय करतं? डिमांड कंट्रोलर इज अ डिव्हाइस. ओके, विच सेन्सेस द मॅक्झिमम डिमांड ऑफ दॅट कन्झ्युमर. तर सगळ्यात पहिले आपण बघणार आहोत दिस इज द maximum demand controller. Okay, so first what is the meaning of maximum demand controller? Maximum demand controller is a device which is designed to monitor and meet the needs of the इंडस्ट्रियल कन्झ्युमर्स. की जे काही इंडस्ट्रियल कन्झ्युमर्स आहेत तर त्यांची जी काही रिक्वायरमेंट आहे की त्यांना काय करायचं असतं, त्यांची किती एनर्जी कन्झम्पशन आहे, कंटिन्युअसली इंडस्ट्रीमध्ये मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस चालू असते. तर त्या केसमध्ये त्यांना त्यांची डिमांड काय करायची असते, मॉनिटर करायची असते. सो इन दॅट केस दे कॅन यूज द मॅक्झिमम डिमांड कंट्रोलर फॉर द कंटिन्युअस मॉनिटरिंग. एक मिनिट. ओके, सो इंडस्ट्रीजला कंटिन्युअस मॉनिटर करण्याची रिक्वायरमेंट असते. ठीक आहे, सो दे कॅन इन्स्टॉल द मॅक्झिमम डिमांड कंट्रोलर. ओके, तर हे जे मॅक्झिमम डिमांड कंट्रोलरचं ऑपरेशन आहे जसं की आपण APFC पॅनलमध्ये बघितलं. ओके, सो इन द केस ऑफ APFC पॅनल देअर इज द मायक्रो कंट्रोलर प्रोग्रामिंग. ओके, तर ॲटमेगा म्हणून एक मायक्रो कंट्रोलर होतं APFC पॅनलमध्ये. तर जसं त्याच्यामध्ये मायक्रो कंट्रोलर प्रोग्रामिंगने इन्स्ट्रक्शन्स वगैरे दिल्या जातात तशाच प्रकारचं याच्यामध्ये डिझाईन केलेलं असतं. ओके, सो मॅक्झिमम डिमांड कंट्रोलर इज अ डिव्हाइस विच डिझाईन टू मीट द नीड ऑफ इंडस्ट्रीज
कॉन्शियस ऑफ द व्हॅल्यू ऑफ द लोड मॅनेजमेंट, की जे काही व्हेरिएशन्स होत आहे, कमी जास्त लोड होत आहे, डिमांड इन्क्रीज डिक्रीज होते किंवा आपण कमी जास्त युटिलाइज करतो, तर त्याच्याप्रमाणे ते कंटिन्युअसली मॅक्झिमम डिमांडला काय करतं, मॉनिटर करत असतं. ओके. आणि त्याच्यानंतर जे काही प्रोग्रामिंग केलेलं आहे, आता हे बघा इथं तुम्हाला रिले दिसत आहे. ओके. आणि रिले थ्रू हे काय आहे, इकडे लोड कनेक्टेड आहे. जस्ट अ मिनिट. ठीक आहे. सो दिस इज द लोड कनेक्टेड टू द दॅट मॅक्झिमम डिमांड कंट्रोलर. ठीक आहे. तर अशा प्रकारे हे डिमांड कंट्रोलर काय करतंय, ह्या लोडची जे काही युटिलायझेशन आहे, तर इथं जे काही प्रोग्रामिंग केलेलं आहे, तर हे काय कशासाठी स्विचेस किंवा हे रिले ऑपरेशन कशासाठी आहे, की ते जे प्रोग्रामिंग केलेलं असतं त्याच्यामध्ये एक सिक्वेन्स डिफाईन केलेला असतो, युजर डिफाईन सिक्वेन्स असतो. आणि युजर जो असतो, फॉर एक्झाम्पल माझी एक इंडस्ट्री आहे. ओके. आणि मी माझ्या इंडस्ट्रीमध्ये काय केलेलं आहे, हे मॅक्झिमम डिमांड कंट्रोलर इन्स्टॉल केलेलं आहे. बरोबर. आता माझ्या इंडस्ट्रीमध्ये वेगवेगळे इक्विपमेंट्स आहेत. ओके. जसं की मोटर आहे, ट्रान्सफॉर्मर आहे, फर्नेसेस आहेत किंवा अजून वेगळे वर्कशॉप्सचे मेकॅनिकलचे जे काही मशीन्स असतात, ते सगळे मशीन्स मी युटिलाइज करते. ओके. त्याच्यानंतर आता ते युटिलाइज करत असताना काय होतंय, की एखादी मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस आहे, की त्याच्यामध्ये मला कंटिन्युअसली मशीन वर्किंग कंडिशन्सला ठेवावे लागत आहे. जे मी बंद ठेवलेले होते आधी, ते सुद्धा मला वर्किंग कंडिशन्समध्ये ठेवावे लागत आहे. तर मी काय केलेलं आहे, हे जे मॅक्झिमम डिमांड कंट्रोलर आहे, त्याचं जे काही प्रोग्रामिंग आहे, तर ते कोण सेट करतं, तो एक युजर आणि जो काही मॅन्युफॅक्चरर आहे, ते म्हणजे ज्या कंपनीने ते मॅक्झिमम डिमांड इंडिकेटर किंवा मॅक्झिमम डिमांड कंट्रोलर ज्याने मॅन्युफॅक्चर केलेलं आहे, तर तो काय करत असतो, ते प्रोग्रामिंग सेट करत असतो. तर मी काहीतरी डिमांड, माझी पर डे डिमांड काय जी काही असेल, तर तितकी मी त्याला सांगेल, की माझी मॅक्झिमम ह्या दिवसाची डिमांड इतकी आहे मॅक्झिमम. ठीक आहे. तर त्या मॅक्झिमम डिमांडला तो काय करतो, सेट करतो. आणि सेट केल्यामुळे काय होईल, की जेव्हा ती पर्टिक्युलर मॅक्झिमम डिमांड जेव्हा क्रॉस होईल, तर तेव्हा हे मॅक्झिमम डिमांड कंट्रोलर जे आहे, ते काय करतं, तर त्याच्या प्रोग्रामिंग प्रमाणे जर मॅक्झिमम डिमांड जर इन्क्रीज झाली, तर ते मॉनिटर करतं, की ह्या लोड पैकी आता इथं फक्त डायग्राम मध्ये इंडिकेट करण्यासाठी 4च इक्विपमेंट दाखवलेले. ठीक आहे. तर ह्या पैकी कोणत्या मशीनवर कमी लोड आहे. ठीक आहे. किंवा कोणतं मशीन अननेसेसरी वर्क करतं. आपण रिडंडंट रनिंग पण बघितलं होतं, मशीनच्या एनर्जी कॉन्झर्वेशन इक्विपमेंट्सच्या ज्या काही टेक्निक्स बघितल्या होत्या, तर त्याच्यामध्ये रिडंडंट रनिंग बघितलं होतं. रिडंडंट रनिंग म्हणजे काय, की जे एक्सेसिव्ह रनिंग, अननेसेसरी रनिंग होतं आहे पर्टिक्युलर मशीनचं, तर ते काय करतं, ते आयडेंटिफाय करतं, की ह्या 4 मोटर्स पैकी मला ही मोटर लागत नाहीये किंवा ह्या मोटरचा कमी लोड आहे. बरोबर. तर ती मोटर काय करतं, ते डिस्कनेक्ट करतं. ठीक आहे. किंवा ऑटोमॅटिकली बंद करण्याची सिस्टीम त्या प्रोग्रामिंग मध्ये असते. ठीक आहे. सो कमी लोड ज्याच्यावर आहे, तर ती काय करतो, तो डिस्कनेक्ट करतो. अननेसेसरी लोड जो आहे, तर त्याला डिस्कनेक्ट करतो. ज्याच्यामुळे काय होईल, की समजा त्याचे काहीतरी एनर्जी कन्झ्युम करत असेल ती. ठीक आहे. तर समजा 10 मेगावॅट पर्यंत काहीतरी एनर्जी आहे. ठीक आहे. तर सम अमाऊंट ऑफ एनर्जी कॅन बी सेव्ह. तर ह्या मशीनची तर जे काही रिक्वायरमेंट आहे, म्हणजे अननेसेसरी रनिंग काय होईल, एक ऑटोमॅटिकली डिस्कनेक्ट होईल आणि ती जी अननेसेसरी युटिलाइज होणारी एनर्जी होती, ती तिथं सेव्ह होऊन काय होईल, जी काय मॅक्झिमम डिमांड आहे, ती बॅलन्स केली जाईल. ठीक आहे. तर त्याच्यानंतर हे जे आहे बघा, ही सिस्टीम जी तुम्हाला दिसते मॉडर्न कम्युनिकेशन ही, तर हे काय करतंय, कंट्रोलर मध्ये अजून एक फंक्शन असतं. तर त्या फंक्शन मध्ये काय असतं, की जे काही एखादी सेट व्हॅल्यू आहे,
तर त्या सेट व्हॅल्यूपेक्षा जर डिमांड इन्क्रीज झाली तर ऑडिओ व्हिडिओ जे काही अनाउन्समेंट होते किंवा अलार्म सिस्टीम जी आहे, तर एखादा फॉल्ट झाल्यानंतर जशा प्रकारे आपण अलार्म सिस्टीम ऍक्टिव्हेट केलेली असते, तर तशा प्रकारचं हे जे मॅक्झिमम डिमांड कंट्रोलर आहे, तर त्याच्यामध्ये आपण बाय प्रोग्रामिंग अलार्म सिस्टीम जी आहे तर ती ऍड करू शकतो. म्हणजे सेट व्हॅल्यू पेक्षा जर मॅक्झिमम डिमांड झाली तर ते अलार्मने इंडिकेट करेल किंवा ऑटोमॅटिकली काय करेल, अननेसेसरी लोडला डिस्कनेक्ट करेल आणि ती व्हॅल्यू काय करेल, ऑटोमॅटिकली सेट करण्याचा प्रयत्न करेल. तर अशा प्रकारे हे एक पीसी असेल की त्याच्यावर आपल्याला सगळं रेकॉर्ड दिसेल की कोणतं मशीन चालू वर्किंग कंडिशन मध्ये, कोणतं कनेक्टेड कंडिशन मध्ये, ठीक आहे. आणि ऑडिओ व्हिडिओ कम्युनिकेशन्सने आपण कम्युनिकेट करू शकतो. ओके. तर याच्यामध्ये एक अजून एक डायग्राम आहे, तर एक मिनिट मी शेअर करते. एकच मिनिट, मी ती डायग्राम शेअर करते तुमच्यासोबत. डायग्राम विचारली जाते एक्झाम मध्ये, डायग्राम तुम्हाला ड्रॉ करावी लागेल. तर ती कशी ड्रॉ करायची ते पण सांगते मी, जस्ट 2 मिनिट्स. हा, एक सेकंड. ओके. तर स्क्रीन मध्ये दिसते तुम्हाला एक डायग्राम, ठीक आहे. ही पण एक डायग्राम आहे, पण याच्यामध्ये काय आहे, ते फक्त याच्यामध्ये सगळे आतले जे काही कन्स्ट्रक्शनल पार्ट्स वगैरे आहेत तर ते दाखवलेलं आहे. पण याच्यामध्ये आपल्याला एक्सपेक्टेड काय आहे, तशी ही पण काढू शकतो, पण ह्या डायग्राम मध्ये आणि त्या डायग्राम मध्ये काय डिफरन्स आहे ते सांगते मी. तर ती जी डायग्राम होती, एक मिनिट मी हिला तिकडेच घेऊन येते. ओके. ओके. ठीक आहे. तर ह्या डायग्राम मध्ये काय आहे, तर ही जी डायग्राम आहे तर त्याला सिम्प्लिफाय कशा प्रकारे करू शकतो, तुम्हाला ऍज इट इज पॅनल नाही काढायचंय, ठीक आहे. तर इथं जे ब्लॉक्स दिलेले आहेत बघा, तुम्हाला इथं ब्लॉक दिलेले आहे, तर मी डायरेक्ट सरळ इथं असा बॉक्स काढेल, ठीक आहे. असा बॉक्स काढेल, याच्यामध्ये मी नाव देईल मेन फीडर, ठीक आहे. तर मेन, तर याला मी नाव देईल मेन
फीडर म्हणजे हे नाव काय देईल मी या ब्लॉकला देईल. ठीक आहे. त्याच्याप्रमाणे असंच मी काय करेल, हे जे सगळे ब्लॉक्स आहेत तर ॲज इट इज तुम्हाला मीटर काढायची गरज नाही. जसं आपण ब्लॉक डायग्राम काढतो ना तर तशाप्रमाणे तुम्ही काढलं तरी काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. म्हणजे मी इथं देईल डिमांड कंट्रोलर, हे जे नाव असेल ते ह्या ब्लॉकमध्ये येईल. ठीक आहे. त्याच्यानंतर या सिंपल लाईन्स काढायच्या, इथं मोटर लिहायचं, इथं ट्रान्सफॉर्मर किंवा मोटर 1, मोटर 2, मोटर 3 किंवा ट्रान्सफॉर्मर अशा प्रकारे किंवा लोड 1, L1, L2, L3, L4 अशा प्रकारे आणि इथं रिमोट पीसी वगैरे असं सिंपल ब्लॉक डायग्रामने तुम्ही इंडिकेट करू शकता. ठीक आहे. सो ॲज इट इज डायग्राम काढायची गरज नाही, एवढं पॅनल वगैरे कुठं काढत बसणार तुम्ही. तर ब्लॉक डायग्रामने जरी दाखवलं की कशा प्रकारे ऍक्च्युअल ऑपरेशन होत आहे, सो दॅट विल बी इझी फॉर यू. ओके. आणि त्याच्यानंतर अजून दुसरी डायग्राम होती, एक मिनिट, जी मी आता तुम्हाला कन्स्ट्रक्शनल डिटेल्स सांगितल्या. तर त्याच्यापेक्षा मला असं वाटतं की तुम्ही हीच डायग्राम काढायला पाहिजे. एक सेकंड ना, मी शेअर करते. हां, ही डायग्राम. तर याच्यामध्ये दिलेलं आहे कन्स्ट्रक्शनल डिटेल्स दिलेलं आहे की इथं काय केलेलं आहे बघा, इथं लॉजिकल सिक्वेन्स दिलेला आहे. ठीक आहे. तर हा लॉजिकल सिक्वेन्स आहे. तर त्याच्या थ्रू हे कम्प्लीट ऑपरेशन केले जाते. पण आपल्याला इथं आपला सब्जेक्ट आहे एनर्जी कॉन्झर्वेशन टेक्निक्स. तर इथं आपल्याला कन्स्ट्रक्शन वर्किंग एक्सपेक्टेड नाहीये. जर तुम्ही कुठेही आपल्या कम्प्लीट सब्जेक्टमध्ये कोणताही टॉपिक बघितला तर तिथं कुठेही कन्स्ट्रक्शन वर्किंग एक्सप्लेन करायला विचारलं गेलेलं नाही. जर कन्स्ट्रक्शन वर्किंग असेल, आर्यन आहे का? हॅलो आर्यन. ओके. तर जे काही कन्स्ट्रक्शन वर्किंग विचारलं गेलं असेल तर त्या केसमध्ये आपण ही प्रेफर करायला पाहिजे. तर तुम्ही ही नका प्रेफर करू. तर ती जी मी डायग्राम सांगितली, ठीक आहे, तर आधीची जी डायग्राम आहे तर त्याला काय करा, तुम्ही सिम्पल ब्लॉक्समध्ये ड्रॉ करा. ठीक आहे. एक सेकंड. हां, ही जी डायग्राम आहे ना, जसं मी तुम्हाला सांगितलं ब्लॉक डायग्राम, हवं तर मी तुम्हाला पुढच्या लेक्चरला ती शेअर करते ब्लॉक डायग्राम तयार करून. ओके. तर सिंपल अशा प्रकारे तुम्ही ब्लॉक्स काढू शकतात. ॲज इट इज आता एवढी मोटर काय तर काही तुम्ही काढू शकत नाही. पूर्ण 3 तास तुमचे पेपरमधले हीच डायग्राम काढायला चालले जातील. ओके. तर ब्लॉक डायग्राम मी सिंपल ब्लॉक डायग्राममध्ये कन्व्हर्ट करून तुम्हाला शेअर करते. ठीक आहे, नेक्स्ट लेक्चरला. तर अशा प्रकारे त्याचं ऑपरेशन असतं. सो दिस इज द मॅक्झिमम डिमांड कंट्रोलर. ओके. तर मॅक्झिमम डिमांड कंट्रोलरला हे काय आहे, कशासाठी कनेक्ट केलेले आहेत लोड? फॉर द सिक्वेन्स पर्पज. हे काय आहे, इथं हे जे कनेक्ट केलेले आहेत ते कशासाठी केलेले आहेत? सिक्वेन्स मेंटेन करण्यासाठी. तर जसं आपल्याला 4 मशीन्स फॉर एक्झाम्पल, चारच मशीन्स नाही यूज करत, बट फॉर जस्ट फॉर द एक्झाम्पल वी कन्सिडर वी आर ऑपरेटिंग द 4 मशीन्स. तर त्याच्यामध्ये मी काय केलेलं असतं, ह्या मायक्रो कंट्रोलर प्रोग्रामिंगमध्ये सिक्वेन्स मेंटेन केलेला असतो. जर इन केस डिमांड इन्क्रीज झाली किंवा सेट व्हॅल्यूपेक्षा जास्त झाली तर मला कोणत्या सिक्वेन्सने मशीन्स ऑफ करायचे? तर मग जर मी सिक्वेन्समध्ये जर म्हटलेलं असेल की सगळ्यात आधी मला हे मशीन ऑफ करायचंय, त्याच्यानंतर माझं सेकंड ऑप्शनला हे मशीन आहे. जशा प्रकारे आपण बघा एखादा ऑप्शन फॉर्म भरतो, बरोबर? ऑप्शन फॉर्ममध्ये आपण प्रेफरन्स सेट करतो की आपल्याला कोणत्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचंय. तर तशाच प्रकारे सेम हे सिक्वेन्स आपल्याला सेट करायचा असतो, जे ऑलरेडी आपण प्रोग्रामिंगमध्ये सेट केलेला असतो. ओके. सो सगळ्यात आधी जेव्हा ऑफ करणार लोड तर कोणत्या सिक्वेन्सने ऑफ करणार? हा जो सिक्वेन्स आहे तर त्या सिक्वेन्सने लोड काय होईल? ऑफ होईल. म्हणजे जर मी फर्स्ट प्रेफरन्सला हे मशीन म्हटलेलं असेल तर सगळ्यात आधी हेच मशीन स्विच ऑफ होईल. ठीक आहे. त्याच्यानंतर जर सेकंड ऑप्शनला मी हे मशीन म्हटलंय तर सेकंड पुन्हा हे मशीन ऑफ केलंय तरी पण माझं जर लोड मेंटेन होत नाहीये तर मग मी सेकंड सिक्वेन्सला हे मशीन ऑफ करेल, त्याच्यानंतर हे मशीन ऑफ करेल. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण लोड काय करू शकतो किंवा मॅक्झिमम डिमांड जी असेल ती मेंटेन करू शकतो. ओके. सो दिस वॉज अबाउट द बेसिक ऑपरेशन की कशा प्रकारे ते मॅक्झिमम डिमांड कंट्रोलर वर्क करतं.
तर अशा प्रकारे कम्युनिकेशन सिग्नल्स असतात, त्याच्यामध्ये ऑडिओ व्हिडिओ सिग्नल्स असतात आणि त्यांच्या थ्रू आणि मायक्रो कंट्रोलर प्रोग्रामिंग पण असतं, जे काय आपण लॉजिक कंट्रोल म्हणतो. सो लॉजिक कंट्रोल इज ऑल्सो युज्ड इन द मॅक्झिमम डिमांड कंट्रोलर. ओके. तर इफ करेक्टिव्ह ऍक्शन इज नॉट टेकन, द कंट्रोलर स्विचेस ऑफ इज नॉन इसेन्शियल लोड इन द लॉजिकल सिक्वेन्स. की जसं आपण ऑलरेडी बघितलं की जर करेक्टिव्ह ऍक्शन नाही घेतली गेली तर सेट व्हॅल्यू पेक्षा, आता इथं आपण जे काही पीसी कनेक्ट केलेलं होतं तर ते काय करतंय, जे काही कम्युनिकेशन सिग्नल आहे किंवा अनाउन्स करण्याचे जे काही सिग्नल्स आहेत, ऑडिओ व्हिडिओ सिग्नल्स किंवा अलार्म सिस्टीम जे आपण सेट केलेली, तर समजा मी तो अलार्म वाजतोय पण त्याच्यासाठी आपल्याला काहीतरी करेक्टिव्ह ऍक्शन्स घ्याव्या लागतील. अलार्म कशासाठी वाजतोय की आपली जी डिमांड आहे ती पर्टिक्युलर व्हॅल्यू पेक्षा इन्क्रीज झालेली आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला काहीतरी ऍक्शन घ्यायची आहे. आता मॅन्युअली जर आपण सेट केलेलं असेल तर ती ऍक्शन घेतल्याशिवाय तो अलार्म बंद नाही होणार, बरोबर. आणि जर आपण डायरेक्टली मायक्रो कंट्रोलर मध्ये लॉजिकल सिक्वेन्स पुट केलेला असेल, ऑटोमॅटिक ऑपरेशन टाकलेलं असेल, तर तो ऑटोमॅटिकली मशीन्सला स्विच ऑफ करेल आणि तो अलार्म बंद होईल. ओके. सो तेच मेन्शन केलं या स्टेटमेंटमध्ये की इफ करेक्टिव्ह ऍक्शन इज नॉट टेकन, द कंट्रोलर स्विचेस ऑफ द नॉन इसेन्शियल लोड. जो काही आपण सिक्वेन्स मेन्शन केला, तुम्हाला सांगितलं मी तो मशीनचा, तर त्या सिक्वेन्सने काय करतं ते जे काही नॉन इसेन्शियल लोड्स आहेत तर त्यांना काय करतं, स्विच ऑफ करतं. ओके. ओके. दिस सिक्वेन्स इज प्री डिटरमाइंड बाय द युजर. This sequence is predetermined by the user and जे काही सप्लायर असतो त्या डिव्हाइसचा सप्लायर, तर त्यांच्या थ्रू दोघांच्या मदतीने तो सिक्वेन्स मेंटेन केलेला असतो. ओके. And the plant equipments selected for the load management are stopped and restarted as per the desired load profile. तर जसे ते सिक्वेन्सने स्टॉप होतात तर तसे ते पुन्हा काय होतात, ऑपरेट सुद्धा होऊ शकतात. की जे काही लोड प्रोफाईल आहे, जे काही लोड सेट व्हॅल्यू आहे, तर त्यांना मॉनिटर करून ते जसे स्टॉप केले जातात तसे ते रिस्टार्ट सुद्धा होऊ शकतात. ओके. तर अशा प्रकारे ही जी कंट्रोल सिस्टीम आहे, कंट्रोलरचं जे काही ऑपरेशन आहे, तर ते सुटेबल कॉन्टॅक्टर्स जे असतात तर त्यांच्या हेल्पने आपण कंट्रोल करू शकतो. ओके. सो अशा प्रकारे मॅक्झिमम डिमांड कंट्रोलर होतं. ओके. सो इफ देअर एनी डाऊट यू मे आस्क. आय थिंक डायग्रामशी रिलेटेडच सगळ्यांना प्रॉब्लेम होता, तर डायग्राम मी तुम्हाला सिम्प्लिफाय करून देणार आहे. ओके. कोणाला काही डाऊट आहे मॅक्झिमम डिमांड कंट्रोलर मध्ये? कोणाला काही डाऊट असेल तुम्ही विचारू शकता. ठीक आहे. डायग्रामचं तुम्हाला समजलं ना मी काय सांगितलं? डायग्रामचं तुम्ही एक सिंपल ब्लॉक करू शकता. जसं आपण ब्लॉक डायग्राम काढतो ना, की इथं मेन फीडर असेल, त्याच्यानंतर युटिलिटी मीटर असेल, त्याच्यानंतर हे मॅक्झिमम डिमांड कंट्रोलर असेल. ठीक आहे. अशा प्रकारे मी तुम्हाला करून देईल ती डायग्राम. तर तुम्ही हीच डायग्राम रेफर करा, ती कन्स्ट्रक्शनल डिटेलची डायग्राम नका यूज करू. ठीक आहे. तर ठीक आहे, आपण स्टॉप करू आजचं लेक्चर इथं.
ऍक्च्युली बरंच काही सिलेबस होऊन गेलेलं, आपलं 50% सिलेबस कव्हर होऊन गेलेलं आहे. सो एवढं फास्ट जाण्याची काही गरज नाहीये. ठीक आहे, तर आपण आज हा एकच टॉपिक बघू. कोणाला काही डाऊट नसेल तुम्ही लेफ्ट होऊ शकता. राजेश, बोल राजेश, काय म्हणतो? राजेश, काही विचारायचं आहे? हॅलो, ठीक आहे, मी एंड करते मीटिंग.